श्रीदेवी भराडी प्रासादिक भजन मंडळ यांचे भजन आलेले आहे मजद्यावरून। बुवा आपले दीपक मजदेकर आमचे मित्र, त्यांचं भजन आलेलं आहे। ते आता भजन थोड्याच वेळात चालू करतील।
तर मित्रांनो, आजचो 7वा दिवस पण संपलो. आमच्याकडे सकाळी म्हणजे संध्याकाळी भजन झाला, त्यानंतर आरती पण झाली, म्हणजे रोजच्या प्रमाणे आपला झाला. आणि दिवस पूर्णपणे 7 दिवस संपलेले आहेत. आणि दिवस कसे ढकलले, कसे गेले, कायच समजलं नाही. म्हणजे असे लोकांचे गणपती बघणं, लोकांचे गणपती बघू जाणं, त्यानंतर मग बाजारात वगैरे फिरणं सगळीकडे, त्यानंतर मित्रांच्या गणपती बघू जाणं, भजना दुपारच्या आरत्या, संध्याकाळच्या आरत्या, ह्याच्यात कसो दिवस जाताना कायच समजत नाही. आणि 7 दिवस पूर्ण झाले, किती पटापट दिवस गेले. म्हणजे चतुर्थीची तयारी करताना किंवा डेकोरेशनची तयारी करताना, जे इतर म्हणजे घराची झाडलोट वगैरे करताना खूप दिवस अगोदरपासून तयारी वगैरे करूची लागता. कारण गणपती बाप्पा येतले म्हटल्यावर भरपूर दिवस तयारी करूची लागते. तुम्ही आता माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये बघितलं असतलंच की आमच्या घरातली सगळी जी फॅमिली आहे ती एकत्र येऊन कशी एन्जॉय करतात ती. तर आमका ह्या असं वाटतं की वर्षाचे 12 महिने जरी असंच राहिलं ना तरी खूप बरं होईल, असं आमका वाटत असतं प्रत्येक वेळी. तर आत्ताचं हे 7वा दिवस संपलेलो आणि उद्याचा दिवस, उद्या 8वा दिवस. आणि उद्याच मी तुमका कालच्या व्हिडिओत पण सांगितलेलं आहे, उद्या 8व्या दिवशी एकादशी आहे उद्या. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आमच्याकडे फुगडे आहेत. तुमका पारंपरिक फुगड्यांचा आविष्कार आमच्याकडे बघूक मिळतलो आहे. मी शूट करतलो आहे, म्हणजे ते 2. आणि आजचो ह्यो दिवस जो गेलो, तुम्ही जी व्हिडिओ बघितलात
त्यात गणपतीचं डेकोरेशन, जे उत्कृष्ट प्रकारचं गणपतीचं डेकोरेशन केलं होतं. त्यानंतर आमच्या घराकडची भजना, आरती आणि जे इतर मौज मस्ती आहेत ते तुमका कसे वाटले तुम्ही कमेंटमध्ये सांगा. जर कोण नवीन असाल तर त्यांनी लगेच सबस्क्राईब करा चॅनलला आणि बाकीच्यांनी लाईक करा. तर आपण नवीन एकदा परत एका नवीन व्हिडिओसोबत उद्या भेटू. तोपर्यंत बाय बाय.